मस्त मालवणी किचनमध्ये आपले स्वागत आहे। आज आपण बनवणार आहोत मसाला भेंडी। सर्वांना नमस्कार। मी आज तुम्हाला मस्तपैकी अशी हिरवी भरलेली भेंडी बनवायला दाखवणार आहे। त्याच्यासाठी मी अशी भेंडी घेतली आहे, हिरवीगार छोटी छोटी घ्यायची भरण्यासाठी। ती अशी मध्ये एक चीर मारून घ्यायचा आणि ती एक फ्राय पॅन घ्यायचा आणि त्याच्यावरती गॅस पेटवून स्लो गॅसवरती सर्व थोड्याशा शेकून घ्यायच्या। असं शेकून घ्यायचे आहेत फक्त, कारण ते बुळबुळीत होते म्हणून। मी मालवणी पद्धतीमध्येच तुम्हाला बोलून सर्व दाखवणार आहे। मालवणी पद्धतीमध्ये थोडी असं भाजून होईपर्यंत आपण त्यासाठी एक मसाला बनवून घेऊ। खोबरं घेतलेलं आहे, आलं घेतलं आहे, एक चमचा जिरं टाकणार आहे मिक्सरच्या भांड्यामध्ये आणि ते सर्व एक वेळा फिरून घेणार आहे। मसाला मी वाटलेला आहे, एकदम जाड पण नाही बारीक पण नाही, मध्यम मीडियम ह्याच्यावरती मसाला वाटून घ्यायचा। त्यामध्ये चवीनुसार चवीपुरतं मीठ टाकायचं। त्यामध्ये आमचूर पावडर मी थोडी टाकत आहे, त्याने चव चांगली येते। तुम्हाला आवडत असेल तर टाका, नाहीतर नका टाका। थोडीशी हळद टाकणार आहे, थोडी धना पावडर टाकणार आहे आणि हे सर्व आता मी मिक्स हाताने मिक्स करून घेणार आहे। भेंडी पहिली थंड करून घेणे व त्याची जी आपण भेंडी कापली त्याच्यामध्ये थोडं थोडं भरून घेणे। थोडं थोडं जसं जमेल तुम्हाला तसं तुम्ही भरत जा। भरून एका साईडला ठेवून द्यायचं। पूर्ण भेंडी भरून झाल्यानंतर दुसरं प्रोसिजर आपण चालू करूया। गॅस चालू करून त्याच फ्राय पॅनमध्ये 4 चमचे तेल टाकायचं, किंवा तुम्हाला जसं आवडेल तसं टाका। कमी टाकायचं असेल तर कमी टाका। टाकून झाल्यानंतर तेल गरम व्हायची थोडा वेळ वाट बघा। तेल गरम झाल्यानंतर भेंडी आपली अशी एकदम लाईनीमध्ये व्यवस्थित लावून घ्यायची। व्यवस्थित अशी लाईनीत लावून घ्या आणि लावत्या वेळी भेंडी गॅस स्लोच ठेवायचा, मीडियम ठेवा किंवा स्लो ठेवा, म्हणजे करपणार नाही खाली। आपली भेंडी सर्व फ्राय पॅनमध्ये मस्तपैकी लावून झालेली आहे। आता 5 मिनिटाने परतायची। आता 5 मिनिटं झालेली आहेत। मी भेंडी सर्व परतून घेणार आहे। एक बाजूने एका साईडने ती चांगली शेकलेली आहे, आता मी दुसऱ्या बाजूने पण तशीच शेकून घेणार। आता ही मी भेंडी सर्व परतून घेतली आहे। मला थोडंसं वाटतं तेल कमी आहे म्हणून मी परत 1 चमचा तेल वापरत आहे। तुम्ही पण 1 चमचा तेल वापरू शकता, पण जास्त करपवायची नाही आहे। पद्धतीत तुम्ही लाल मसाला वापरून पण भेंडी बनवू शकता। मी हिरवी मिरची टाकून बनवलेली आहे, मला हिरवी मिरची घालून आवडते। तुम्ही त्याऐवजी लाल मसाला टाका। तुम्हाला लाल मसालावाली भेंडी पाहिजे असेल तर मला कमेंट सेक्शनमध्ये माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका। मी तुम्हाला अशाच मालवणी चमचमीत रेसिपी दाखवत राहीन। ही चपाती भाताबरोबर पण खायला छान लागते। मोठं फ्राय पॅन घेतलं तरी चालेल, म्हणजे व्यवस्थित एका ठिकाणी अशा भेंड्या होऊन जातील तुमच्या। मिनटं झालेली आहेत, भेंडी तयार आहे। आपण ही चपातीबरोबर भाताबरोबर कशाबरोबर पण खाऊ शकता। मी तुम्हाला आता एका प्लेटीमध्ये काढून दाखवते। बोलू ही बघा, आता एक मस्तपैकी अशी भेंडी झालेली आहे भाजून। तुम्ही आता ती कशाबरोबर पण खाऊ शकता। अशाच चांगल्या चांगल्या रेसिपी मालवणी पद्धतीमध्ये बघायचे असतील तर तुम्ही मस्त मराठी चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका। तुम्हाला मी मस्तपैकी असं चिकन बिकन मालवणी पद्धतीमध्ये रेसिपी दाखवत बसेल।